नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं मनपूर्वक स्वागत करत आहे। तर मित्रांनो, आता मी जामसंड्यात आहोत दिरबा देवीच्या मंदिरात आणि तिथून आम्ही वाड्याच्या विमलेश्वर मंदिरात जाणार। तर तिथे बघूया, पहिल्यांदाच जाऊचा तिथे। आणि हे बघा, जामसंड्यातला दिरबा देवी मंदिर। आतमध्ये कॅमेरा वगैरे ने अलाउड नाही, त्यामुळे बाहेरूनच दाखवते। आणि इकडे रामेश्वर मंदिरात तर मित्रांनो, आपण मागच्या वेळी श्रीगम्यातल्या होळीचा व्हिडिओ बघितला असाल की बघा, इथेच इल्लो आपण। आणि केवढी मोठी होळी असता ती श्रीगम्याच्या व्हिडिओत बघितला असाल। चला, ते दादा काय करतात मग? हे माझ्या आजीचे भाऊ आहेत, मोठे होय ना? हो, हां। हे मुंबईवरून इलेत गावात, खास गाव बघूसाठी, होय ना? आणि काय रिटायर झाले पोलीस ऑफिसर। हां, पोलीस ऑफिसर रिटायर झालेले आहेत, होय ना? हां, चला मग। तर मित्रांनो, आता आम्ही जामसंड्यात इलो आणि जामसंड्यात इथे भजी चांगली मिळतात। काल पण आम्ही इल्लो। सांगा भजी। रोब गळबी घेऊन चाललो काढून काढून देवा। काढून ठेवीत नाही, गरमागरमच बरोबर, गरमागरम भारी लागतं। मग तुला काय पाहिजे? भजी, कांदा भजी। तेव्हा कांदा भजी होतात इकडे। आणखी एक तुम्ही येत आहोत आमच्याकडे बघित राहा, कळलं आहे? येत आहोत आप बघित राहा, तोपर्यंत आम्ही टेस्ट करतो। घे ग, खा तू, खाशील तशी होशील। कांदा भजी तोपर्यंत वाट बघतोय मी, येतात काय होणार रे? तुम्ही बोलणारे नाहीत रे, बडबडणारे कोणतरी लागतं। पूनम असतात एवढ्यात आत केल्या नसती। हे बघा भजी, अरे किती वेळ खातं? मस्तच ना भजी, होय की नाही? तारी मग खावा, बरी आहेत ना भजी?
मग हां तुका टाकू त्याच्यात असं म्हणतं. मग कॅमेरा पडला तर काय ना भाजा नेतो लो कांदा भजी खाऊन येतो लो. हां आटपा लवकर किती वेळ झालो. तर मित्रांनो नाश्ता करून झालो आणि आता आम्ही चाललो विमलेश्वर मंदिराकडे. तिथे नाश्ता केला. हॉटेल समर्थ कृपा. एका रात्रीत बांधलेला ना. मग एकाच रात्रीत बांधलेला मंदिर आहे पांडवकालीन. मी पहिल्यांदा इल्ले एकदा, पण त्यावेळी लहान होते आणि आत्ता नागेश काका इलो त्यामुळे पुन्हा एकदा. तर चला बघूया आता. बघ हे हातपाय धुण्यासाठी इकडे आहे. कातळात कोरलेला आहे बघ. थंडगार वातावरण आहे. चल तिकडे जाऊचा ना आपण. गणपती बाप्पा दोन्ही बाजूला दोन कोरीव काम केलेलं बघ. आणि दीपस्तंभ आहे बाजूला. मित्रांनो खूप सुंदर असा मंदिर आहे. चला मित्रांनो आता आपण दर्शन घेऊया आधी. वटवाघूळ बघा. चला आता आतमध्ये. आणि या मंदिराच्या वरून रस्ता आणि वटवाघुळांचा आवाज बघा. खूप सुंदर असं मंदिर आहे. आणि बघा किती वटवाघूळ. हे मंदिर आधी स्वयंभू आहे. हां म्हणजे एका पत्थरमध्ये हे कोरलेलं आहे एका रात्री. एक हां पांडवांनी. हे सगळं एकाच दगडात कोरलेलं मंदिर आहे. किती वर्षाचं नाव? पांडवांकाली. दोन साईटिक दोन हत्ती कोरलेले आहेत एकाच दगडात.
आणि वातावरण पण खूप शांत असा. मित्रांनो तुम्ही पण येवा बघू. शांत असं वातावरण आणि खूप असा मस्त वाटता. पक्ष्यांचा आवाज येतो. इथे दगडी पुला. वाळात पाणी कमी आहे आता. भारी वाटतं एकदम. कसं वाटलं हा बरं वाटलं. हो गाडीगावकर? हा या कसं वाटलं? या काय आमचा वाळाचा पाणी. वाळाचं पाणी. हे तुमचं गाव ना? होय मग वाडा पडेल. खूप भारी वाटतं. तुम्ही पण येवा कधी इलात तर इकडे. आणि मंदिर बघा ज 5 पांडवांनी एका रात्रीत कोरलेला. आणि अशी बरीच कातळ शिल्प आहेत की जे खूप ठिकाणी आहेत भरपूर. जशी आमची जी पांडवकालीन विहीर ती पण तुमका दाखवलेला मागच्या व्हिडिओत, ती पण बघितलं असाल. चला तर मग दर्शन वगैरे घेऊन झाला आणि आता आम्ही चाललो फिराक. होय ना? आता काय झालं ना?